Hello friends, how are you? Our chapter name is electric current through conductor. Okay, and in this chapter, in last two video lectures, we discussed about equivalent resistors. Okay, by simple series parallel combination. Okay. And another method is same potential method, and another method is balanced bridge. Okay, now today we are going to discuss a new method to find equivalent resistance. Okay, these questions may be asked in JE exam or NEET exam. Okay, now listen, this is a complicated circuit. This is another complicated circuit. Okay, and we can't apply here simple series method, simple parallel method, or same potential method. Okay, or balanced bridge method. Okay, the another method to solve this or such a complicated circuit is symmetry method. म्हणजे हे कॉम्प्लिकेटेड सर्किट सॉल्व करण्यासाठी आपण एक नवीन मेथड शिकणार आहे. त्या मेथडचं नाव आहे सिमेट्री मेथड. ओके, आणि त्या सिमेट्री मेथड मध्ये दोन भाग आहेत. पहिला आहे तो फोल्डिंग सिमेट्री, आणि दुसरा जो आहे तो मिरर सिमेट्री. ओके, पुन्हा रिवाइज करतो. आपण या प्रकारचे कॉम्प्लिकेटेड सर्किट्स किंवा इक्विवेलेंट रेजिस्टन्स फाइंड आउट करण्यासाठी आपण आज सिमेट्री मेथड ही यूज करणार आहे. त्यापैकी दोन मेथड आहेत. पहिली मेथड आहे ती फोल्डिंग सिमेट्री, आणि दुसरी मेथड आहे ती मिरर सिमेट्री. ओके, त्यापैकी आज आपण जी मेथड यूज करणार आहे त्या मेथडचं नाव आहे फोल्डिंग सिमेट्री. थोडस पहिलं जे एक्झाम्पल आहे त्या पहिल्या एक्झाम्पलकडे लक्ष द्या. या ठिकाणी आपण रेझिस्टन्स आर घेऊया, या ठिकाणी आपण रेझिस्टन्स आर घेऊया. ओके, आता फोल्डिंग सिमेट्री म्हणजे काय? फोल्ड फोल्ड करायचं. ओके, म्हणजे हे असं किंवा हे आपण पकडले असं हे असं फोल्ड करायचं. ओके, याला म्हणायचं फोल्डिंग सिमेट्री. फोल्डिंग सिमेट्री ज्या वेळेला करणार आहे त्यावेळी ज्यावेळेला आपण फोल्डिंग सिमेट्री एखाद्या एक्झाम्पलमध्ये फोल्डिंग सिमेट्री वापरणार आहे त्यावेळेला बघा बरं, माझा या अंगठ्याला अंगठा मॅच झालेला आहे. फर्स्ट फिंगर, सेकंड फिंगर, थर्ड फिंगर, फोर्थ फिंगर, हे सर्व फिंगर्स जे आहेत ते एक्झॅक्टली एकमेकाला मॅच झालेले आहेत. ओके, म्हणजे फोल्डिंग सिमेट्री ज्यावेळेला आपण यूज करणार आहे त्यावेळेला फोल्ड करत असताना ज्या ठिकाणी आपण फोल्ड करणार आहे ते रेझिस्टर्स एकमेकाला मॅच झालेले पाहिजे. ओके, चला थोडंसं पुढं जाऊया. मग फोल्डिंग सिमेट्री यूज कशी करायची ते मी तर तुम्हाला सांगत आहे. आता फोल्डिंग सिमेट्री यूज करत असताना आपण नेहमीप्रमाणे आपल्याला काही क्वेश्चन असणार आहे की टू फाइंड द इक्विवेलेंट रेझिस्टन्स बिटवीन ए पॉईंट अँड बी पॉईंट. ओके, चला ए पॉईंट या ठिकाणी आहे, बी पॉईंट या ठिकाणी आहे, फोल्डिंग सिमेट्री. फोल्डिंग सिमेट्री घेत असताना अमाउंट ए बी घे, अमाउंट ए बी. ओके, ए पॉईंट अँड बी पॉईंट म्हणजे या ठिकाणी आपण फोल्डिंग सिमेट्री घेतो आणि फोल्डिंग सिमेट्री यूज करत असताना या ठिकाणी ए पॉईंट आहे, या ठिकाणी बी पॉईंट आहे. ओके, इथून एक अशी रेज घेतली आहे, ही अशी रेज घेतली. ओके, चला बघा बरं, आता म्हणजे हे असं पकडलं मी, हे असं पकडलं या ठिकाणी, आणि आता मी तर असं फोल्ड करणार आहे. ज्या वेळेला मी हे फोल्ड करणार असेल तर या बाजूला कोण आहे? थंब आहे, अंगठा आहे या बाजूला. तर अंगठा हा दुसऱ्या अंगठ्यावरती बरोबर मॅच झाला पाहिजे. ओके, अशा पद्धतीने याला म्हणायचं फोल्डिंग सिमेट्री. ओके, बघा बरं, या ठिकाणी रेझिस्टन्स आहे टू आर. ओके, चला या ठिकाणी रेझिस्टन्स आहे टू आर. ओके, या ठिकाणी रेझिस्टन्स आहे टू आर, या ठिकाणी रेझिस्टन्स आहे टू आर. अशा वेळेला आपण या ठिकाणी फोल्डिंग सिमेट्री यूज करू शकतो. ओके,
जर समजा हे एकमेकाला जर मॅच होत नसेल तर आपण या ठिकाणी फोल्डिंग सिमेट्री यूज करू शकत नाही. ओके चला थोडस पुढे जाऊया. मग फोल्डिंग सिमेट्री आम्ही ज्या वेळेला यूज करणार होतो त्यावेळेला फोल्डिंग सिमेट्री घेत असताना अलॉन्ग द ए बी घ्यायची. ए बी म्हणजे मी या ठिकाणी ए बी मधले रेस घेतलेली आहे. इकडं जेवढे रेजिस्टन्स आहेत तेवढेच या बाजूला रेजिस्टन्स आहेत म्हणजे या ठिकाणी मी फोल्डिंग सिमेट्री यूज करू शकतो. ओके चला पुढे जाऊया. आता फोल्डिंग सिमेट्री यूज करत असताना व्हेनेवर वी अप्लाय द फोल्डिंग सिमेट्री ऍट दॅट पर्टिक्युलर पॉईंट रेजिस्टन्स ऑन परपेंडिक्युलर बायसेक्टर. ओके रेजिस्टन्स ऑन परपेंडिक्युलर बायसेक्टर म्हणजे समजा या ठिकाणी हा ए बी आहे. ओके या ठिकाणी मी ए घेतो या ठिकाणी मी बी घेतो यांचा परपेंडिक्युलर बायसेक्टर म्हणजे आपण असं म्हणूया. ओके हा झाला परपेंडिक्युलर बायसेक्टर. तर या परपेंडिक्युलर बायसेक्टरवरती जे काही रेजिस्टन्स असतील ते सर्वच सर्व रेजिस्टन्स निग्लेक्ट करायचे. ओके मी पुन्हा रिवाइज करतोय. फोल्डिंग सिमेट्री अलॉन्ग द ए बी आपण यूज करणार आहे. ओके अलॉन्ग द ए बी आता या ठिकाणी आपण रेस घेतलेली आहे अलॉन्ग द ए बी. फोल्डिंग सिमेट्री मी या ठिकाणी यूज करू शकतो का? हो मी या ठिकाणी फोल्डिंग सिमेट्री यूज करणार आहे. फोल्डिंग सिमेट्री यूज करत असताना परपेंडिक्युलर बायसेक्टर जो आहे तो परपेंडिक्युलर बायसेक्टरवरती जेवढे रेजिस्टन्स आहेत ते रेजिस्टन्स आहेत ते आपण काय करायचे रिमूव्ह करून टाकायचं. ओके असं का करायचं ते मी तुम्हाला थोडं वेळ एक्सप्लेन करून सांगतो. चला म्हणजे हे दोन रेजिस्टन्स मी काय करणार आहे इथून पुढं रिमूव्ह करणार आहे. हा रेजिस्टन्स आणि हा रेजिस्टन्स हे रेजिस्टन्स मी रिमूव्ह करणार आहे. ओके असं का करायचं तो कन्सेप्ट क्लिअर करून घेऊया. या ठिकाणाहून जो करंट फ्लो होणार आहे तो करंट आपण जर आय पकडला. ओके तर या ठिकाणाहून करंट फ्लो होणार आहे तो करंट किती असेल आय. हा जो करंट आहे हा करंट इथून असा इथंपर्यंत येईल. ओके इथंपर्यंत करंट आला आहे. हा इथून करंट इथंपर्यंत आला. ओके इथं रेजिस्टन्स किती आहे टू आर. ओके इथं रेजिस्टन्स किती आहे टू आर म्हणजे व्ही इज इक्वल टू आय आर. या नियमानुसार थोडंफार रेजिस्टन्स या ठिकाणी रेजिस्टन्स आहे म्हणजे या ठिकाणी थोडंफार पोटेन्शियल ड्रॉप होईल. ओके समजा इथं मी 10 व्होल्ट पोटेन्शियल सप्लाय केलेलं आहे. 10 व्होल्ट पोटेन्शियल जर सप्लाय केलेलं असेल तर या ठिकाणी पोटेन्शियल या ठिकाणी समजा थोडंफार पोटेन्शियल ड्रॉप झालं तर रिमेनिंग पोटेन्शियल या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे हा पॉईंट मी याला काय म्हणतो 8 व्होल्ट पोटेन्शियल या ठिकाणी मिळणार आहे. याला मी एक्स नाव देतो. ओके तर त्याचा करस्पॉन्डिंग पॉईंट या बाजूला कोण आहे वाय. असं जर पकडलं इथं 2 R रेजिस्टन्स आहे इथं पण 2 R रेजिस्टन्स आहे म्हणजे करंट यावरून असं इकडे फ्लो होईल तेवढाच करंट यामधून इकडे फ्लो होणार आहे. ओके म्हणजे जेवढं पोटेन्शियल एक्स पॉईंट जवळ आहे तेवढंच पोटेन्शियल वाय पॉईंट जवळ आहे. ओके म्हणजे याचा अर्थ काय झाला की हा जो एक्स पॉईंट आहे तर हा पण हा जो पॉईंट आहे त्याला आपण काय म्हणूया एक्स पॉईंट म्हणूया. असं का म्हटलं कारण दोघांच्या जवळही असलेलं पोटेन्शियल हे काय असणार आहे सेम असणार आहे. मी पुन्हा रिवाइज करतोय दोघांच्याही जवळ असलेलं पोटेन्शियल काय असणार आहे सेम असणार आहे. ओके चला थोडस पुढे जाऊया. या ठिकाणी किती आहे टू आर. टू आर एवढा रेजिस्टन्स आहे या ठिकाणी आर एवढा रेजिस्टन्स आहे म्हणजे या ठिकाणी रेजिस्टन्स जास्त आहे करंटची व्हॅल्यू कमी होणार. या ठिकाणी रेजिस्टन्स कमी आहे करंटची व्हॅल्यू जास्त होणार म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला सेम पोटेन्शियल मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी सेम पोटेन्शियल तेवढंच पोटेन्शियल या ठिकाणी मिळेल तेवढंच पोटेन्शियल या ठिकाणी मिळणार आहे. ओके म्हणजे याचा अर्थ काय झाला ज्या वेळेला दोन्ही बॉटलमध्ये सेम लेवलला वॉटर असेल त्यावेळेला मात्र इथून इकडं वॉटर फ्लो होणार नाही. वॉटर फ्लो जर आपल्याला पाहिजे असेल तर एका बॉटलमधील पाण्याची लेवल ही हाय पाहिजे आणि एका बॉटलमध्ये पाण्याची लेवल ही लो पाहिजे. असं असेल तरच वॉटर फ्लो होणार आहे अदरवाइज वॉटर फ्लो होणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय म्हणणार आहे की या ठिकाणचं पोटेन्शियल आणि या ठिकाणचं पोटेन्शियल हे सर्व पोटेन्शियल कसे आहेत सेम आहेत. मग सर्व पोटेन्शियल जर सेम असतील तर त्या ब्रांचमधून करंट फ्लो होणार नाही. म्हणजे या रेजिस्टन्समधून आणि या रेजिस्टन्समधून करंट फ्लो होणार नाही. म्हणून हे रेजिस्टन्स आहेत ते रिमूव्ह करायचे किंवा निगलेक्ट करायचे किंवा कट करायचे. ओके चला थोडंसं लक्षण आहे का. आपण जे आता मेकॅनिझम पाहिलेले आहे ते मेकॅनिझमचा वापर आपण एक्झाममध्ये करायचा नाही. ओके फक्त आपण जी प्रोसिजर आहे मी तुम्हाला आता काय सांगितलं मेकॅनिझम सांगितलं की असं का करायचं
हे मेकॅनिझम आपण परीक्षेमध्ये लिहायचं वगैरे नाही. ओके, मग आपण काय करायचं, जे या ठिकाणी प्रोसिजर जी वापरली ती प्रोसिजर फक्त फॉलो करायची, मेकॅनिझम या ठिकाणी लिहायचं वगैरे काही नाही. ओके, मी थोडंसं पुन्हा एक पॉईंट रिवाइज करतोय. फोल्डिंग सिमेट्री अलॉन्ग द ए बी यूज करणार आहे, हा ए पॉईंट आहे, हा बी पॉईंट आहे. या ठिकाणी मी एक रेज घेतलेले आहे, जेवढे रेजिस्टन्स वरती आहेत तेवढेच रेजिस्टन्स खाली असणार आहेत. हा आर, हा आर, हे टू आर, हे टू आर, हे टू आर, हे टू आर. ओके, हे सर्व एका मेकाला फोल्डिंग आहेत. ओके, चला थोडंसं पुढं जाऊया. पण असं करत असताना फोल्डिंग सिमेट्रीमध्ये जो ऍक्सिस आहे ए बी, ओके, ए बी ऍक्सिसच्या परपेंडिक्युलर बायसेक्टरवरती जेवढे काही रेजिस्टन्स आहेत ते रेजिस्टन्स रिमूव्ह करायचे. ओके, ही झाली फक्त प्रोसिजर आणि ती प्रोसिजर आपण एक्झाममध्ये फॉलो करायची. चला थोडंसं पुढं जाऊया. मग हे दोन्ही रेजिस्टन्स मी रिमूव्ह केले, मग इक्विव्हलंट रेजिस्टन्स काय घेऊन काय बघा बघा, या ठिकाणी आपण ए पॉईंट घेतलेला आहे, हा आर, सॉरी कॅपिटल आर, कॅपिटल आर, या ठिकाणी टू आर, या ठिकाणी हे टू आर, हे टू आर आणि हे टू आर. ओके, नाउ लिसन, दिस टू आर टू आर इन सीरीज, सो हियर इज द फॉर्मेशन ऑफ फोर आर रेजिस्टन्स बिकॉज दिस रेजिस्टन्स आर इन सीरीज. ओके, नाउ दिस आर एंड दिस आर ऑल्सो सीरीज, देयर इज द फॉर्मेशन ऑफ टू आर रेजिस्टन्स. ओके, हियर इज टू आर रेजिस्टन्स. नाउ अगेन दिस टू आर, दिस टू आर, इट बिकम्स फोर आर, it becomes 4R, and this is A point and this is A point, here is B point. Okay, by simple mathematics we know that the how we can calculate a parallel combination. Okay, tell me. Okay, 1 upon RP is equal to 1 upon 4R plus 1 upon 2R plus 1 upon 4R multiplied divided by 2R at that time. Okay, that is multiplied by 2pi, 2, okay, and divided by 2. Okay, finally we can write here 4R to 2, 4, 4R. Okay, that is 4R and 1 plus 1, 2, 2 plus 2, 4, here is 4. Okay, so 4, 4 gets cancelled. We get 1 upon RP is equal to 1 by R, that is RP is equal to R. Okay, the resultant resistance of that complicated circuit is R. Okay, आपण जर मॅक्झिमम जर या पद्धतीचं जर प्रॅक्टिस केलं तर हा की हा प्रॉब्लेम तुम्ही 30 ते 40 सेकंदामध्ये सॉल्व्ह करणार आहे. ओके, मी पुन्हा एकदा रिवाइज करतोय. याचा आपण जर यासारखे एक्झाम्पल जर आपण जर मॅक्झिमम जर प्रॅक्टिस केलं असेल तर हार्डली यासारखे एक्झाम्पल आपण 30 ते 40 मिनिटांमध्येच सॉल्व्ह करणार आहे. ओके, चला थोडंसं पुढं जाऊया. या मेथडची अजून एक शॉर्टकट ट्रिक आहे, ते आपण घेऊया. आपण ज्या वेळेला ठिकाणी फोल्डिंग करणार आहे, हे फोल्डिंग असं करणार आहे. ओके, हे ज्या वेळेला आपण फोल्डिंग मेथड यूज करणार आहे त्यावेळेला या ठिकाणी ए पॉईंट आहे, या ठिकाणी एक्स पॉईंट आहे, या ठिकाणी करस्पॉन्डिंग ए पॉईंट आहे, कारण इथं कोणताही कंपोनंट नाही. म्हणजे हा ए पॉईंट झाला आणि हा एक्स पॉईंट झाला, हा ए पॉईंट, हा एक्स पॉईंट, हा ए पॉईंट, हा एक्स पॉईंट, हे दोन्ही पॉईंट सेम पोटेन्शियलचे. ओके, म्हणजे जेवढे या ठिकाणी पोटेन्शियल आहे तेवढंच या ठिकाणी पोटेन्शियल आहे, तेवढंच या ठिकाणी पोटेन्शियल आहे. ओके, वी आर टॉकिंग अबाउट दिस ब्रांच एंड दिस ब्रांच. ओके, हियर इज ए पॉईंट, हियर इज ए पॉईंट हॅविंग सेम पोटेन्शियल, अँड हियर इज एक्स पॉईंट अँड हियर इज एक्स पॉईंट, दिस टू एक्स पॉईंट हॅविंग ऑल्सो सेम पोटेन्शियल. सो हे जे आहे हे आपण सिम्पलमध्ये कन्वर्ट करत असताना, मी थोडा पुन्हा एकदा रिवाइज करतोय, हे आपण सिम्पलमध्ये कन्वर्ट करत असताना
पूर्णपणे ते आपण जे लढाई घडली म्हणजे होती का ती नाही घेतली तरी चालेल. ओके चला थोडंस पुढे जाऊया. हा टू आर या टू आरला पॅरलल असेल कारण दोन्ही ठिकाणचं पोटेन्शियल सेम आहे. ओके शॉर्टकट डायग्राम मी आपण घेतोय. हा आर आणि या ठिकाणी किती आहे टू आर. हा टू आर या टू आरला पॅरलल दोन इक्वल रेझिस्टन्स जर पॅरल असतील. ओके दोन इक्वल रेझिस्टन्स जर पॅरल असतील तर त्यापैकी एक रेझिस्टन्स घ्यायचा आणि त्याला दोन डिवाइड करायचं. ओके म्हणजे या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे तो आर. नाऊ नेक्स्ट इट इज ऑल्सो पॅरल टू इच अदर सो हियर इज ऑल्सो आर. ओके दिस टू रेझिस्टन्स आर इन सिरीज कॉम्बिनेशन सो हियर इज टू आर. ओके अँड दिस टू रेझिस्टन्स ऑल्सो इन सिरीज कॉम्बिनेशन सो हियर इज टू आर. टू आर इन पॅरल कॉम्बिनेशन टेक वन ऑफ देम टू आर. ओके हाऊ मेनी रेझिस्टन्स आर इन पॅरल कॉम्बिनेशन टू रेझिस्टन्स सो डिवाइडेड बाय टू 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 गेट्स कॅन्सल इक्विव्हॅलंट रेझिस्टन्स इज टू सॉरी आर. ओके दिस इज सिंपल मेथड नोट दॅट पॉइंट. Now the next problem. Don't forget the two basic points. The folding symmetry is applied along AB. Okay. And if there is a folding symmetry present, then remove the all the resistance on perpendicular bisector. Okay. Now listen. Find the equivalent resistance between A and B. Okay. Is this folding symmetry? Yes. This is folding symmetry. Like that. Okay. This is folding symmetry. Now this line is AB. Okay. This R and this R are symmetry. This R are in symmetry. This R in symmetry. Okay. So, as we know that the folding symmetry is applied along the AB line. Okay. Now, the resistance on the perpendicular bisector are removed. Okay. Resistance on the perpendicular bisector are removed. म्हणजे हे resistance आपण remove केलेले. Okay. चला थोडंसं जाऊया. मग हा resistance हे हा रेझिस्टन्स हे आपण रिमूव्ह केले आहे. पुढं हा रेझिस्टन्स या रेझिस्टन्सवरती फोल्ड होणार आहे असं. हा रेझिस्टन्स आहे तो या रेझिस्टन्सवरती फोल्ड होणार आहे. म्हणजे मी या ठिकाणी ए पॉईंट घेतोय. ही रेषा अशी घेतली हा रेझिस्टन्स या रेझिस्टन्सला पॅरलल. ओके म्हणजे मी या ठिकाणी घेतोय या ठिकाणी मला मिळणार रेझिस्टन्स हे आर आणि हा आर म्हणजे या ठिकाणी मिळणार आहे आर. ओके R divided by 2. Now next, this is one of the R resistance. Here is it. R resistance. Okay. Now next, this resistance is also R. This resistance is also R. Okay. And this resistance is coincide with the this resistance. Okay. Here is symmetry. So these two resistances are in parallel combination, so I can write here R divided by 2. Okay, this R divided by 2, this R divided by 2 in series combination because the current is flowing in this way. Okay, so this resistance becomes R. Okay, and here is A point, and now next. Okay, is this A point? And this R and this R in series combination. So here is 2R. 2R and this is B point. Okay, we know the simple calculation 1 upon R plus 1 upon 2R. Okay, is equal to 1 by RP. Now multiplied by 2 and divided by 2. We can write here 2 plus 1, 3. 3 divided by 2R is equal to 1 upon RP, that is RP is equal to 2R divided by 3. Oh, this is our answer.
Okay, note that part. Now in the next problem, can we apply here folding symmetry? Okay, listen one thing then. The AB axis, it is not necessarily AB axis must be horizontal. Okay, it may be vertical, it may be crossed up such that, it may be crossed up such that. Okay, म्हणजे AB axis जो आपण घेणार आहे किंवा folding symmetry वापरण्यासाठी जो आपण AB घेणार आहे तो AB हा आडवाच पाहिजे उभाच पाहिजे. ओके असं काय नाही, तो तिरका असेल उभा असेल आडवा असेल कसंही असेल आपल्याला ते यूज करता यायला पाहिजे. ओके चला आपण हा पुढचा प्रॉब्लेम पाहूया. या प्रॉब्लेम मध्ये आपण फोल्डिंग सिमेट्री यूज करू शकतो का पाहू बघा. ए पॉइंट शोधा, बी पॉइंट शोधा. ओके इन इन सम एक्झाम्पल्स देअर इज एक्स पॉइंट अँड वाय पॉइंट. ओके नो डाऊट अबाउट इट. चला ए पॉइंट या ठिकाणी आहे, बी पॉइंट या ठिकाणी आहे, म्हणजे ही रेषा झाली. ओके चेक करून पाहूया आपण. या ठिकाणी सहा आहे, या ठिकाणी सहा ओम रेझिस्टन्स आहे, या ठिकाणी तीन ओम आहे, या ठिकाणी तीन ओम आहे, या ठिकाणी तीन ओम रेझिस्टन्स आहे, या ठिकाणी तीन ओम रेझिस्टन्स आहे, या ठिकाणी सहा ओम रेझिस्टन्स आहे, या ठिकाणी सहा ओम रेझिस्टन्स. ओके म्हणजे हे फोल्ड होऊ शकतं बघा बघा. हे तीन, ओके आणि हे तीन, हे तीन हे तीन एकामेकावरती मॅच होऊ शकतं का? होऊ शकतं. ओके म्हणजे या ठिकाणी मी फोल्डिंग सिमेट्री यूज करू शकतो. ओके तर मला सांगा, आता फोल्डिंग सिमेट्री मी जर यूज करणार असेल तर मी काय करू शकतो? या ठिकाणी फोल्डिंग सिमेट्री यूज करत असताना परपेंडिक्युलर बायसेक्टरवरती जेवढे काही रेझिस्टन्स आहेत, परपेंडिक्युलर बायसेक्टरवरती जेवढे काही रेझिस्टन्स आहेत ते सर्वचे सर्व रेझिस्टन्स रिमूव्ह करायचे. ओके चला मॅच होणार आहे, म्हणजे हे दोन्ही एकामेकाला काय झाले हो, सिरीज की पॅरलल, हे दोन्ही एकामेकाला पॅरलल झाले. ओके मग याची एकदम सिंपल, ओके सिम्प्लिफाईड सर्किट डायग्राम आपल्याला अशी मिळेल. या ठिकाणी ए पॉइंट आहे, सिक्स ओहम रेझिस्टन्स. ओके आणि या सिक्स ओहम रेझिस्टन्सला हा झाला पॅरल, दोन्ही सेम आहे, सहा सहा डिवाइडेड बाय दोन, म्हणजे या ठिकाणी मला मिळणार आहे तीन ओहम रेझिस्टन्स. मी इथे लिहिणार आहे तीन, या ठिकाणी मी लिहिणार तीन ओम रेझिस्टन्स. ओके चला पुढे थोडस पुढे जाऊया. हे तीन या तीनला पॅरलल, ओके म्हणजे या ठिकाणी रेझिस्टन्स लिहिणार आहे थ्री डिवाइडेड बाय टू. ओके इज ऑल्सो हियर थ्री डिवाइडेड बाय टू. ओके अँड दिस इज अवर बी पॉइंट. नाव थ्री डिवाइडेड बाय टू, थ्री डिवाइडेड बाय टू इन सिरीज. ओके सो द रिझल्टन रेझिस्टन्स इज सिक्स डिवाइडेड बाय टू. ओके अँड हियर द रिझल्टन रेझिस्टन्स इज 3 plus 3, I can write here 6, this is A point and this is B point. Okay, and these resistors are in parallel. So I can write here 1 upon RP is equal to 1 by 6 plus 2 divided by 6. Okay, 6 and 2 plus 1, 3, therefore 1 upon RP is equal to 3 divided by 6 is equal to 1 by 2. Okay, that is RP is equal to 2 ohm resistance. Okay, RP is equal to 2 ohm resistance. Now the next. This is our answer. Okay, चला थोडस पुढे जाऊया. समजलं ठीक आहे. हे कसं घेतलं हे पटकन जर समजलं नसेल तर आपण हे डायग्रॅम दुसऱ्या वेळेला सुद्धा सिम्प्लिफाय करूया. ओके फोल्डिंग सिमेट्री आपण या ठिकाणी घेतलेली आहे, तर फोल्डिंग सिमेट्री जर परपेंडिक्युलर जर आपण बायसेक्टरवरती रेझिस्टन्स आहे ते सर्व रेझिस्टन्स रिमूव्ह केले. ओके नाव नेक्स्ट, पण डायग्रॅम काय म्हणजे पण
this is A, this is B, 3 over 3 over 6, 6, 6, 6, 3, 3, okay, 3 over 6 over 6 over 3, okay, now simplify our regular method, okay. This 3 and this 3 in series. So I can write here 3 plus 3, 6. Okay. Here is 6 plus 6, 12. Here is 6 plus 6, 12. Here is 3 plus 3, 6. And all these resistors are in parallel combination. Okay. Now, 1 upon RP is equal to 1 by 6 plus 1 by 12 plus 1 by 12 plus 1 by 6 multiply and divide by 2, here is 2, okay, multiply and divide by 2, here is 2. Now 2 plus 1, 3, 4, 5, 6, 6 divided by 12, that is 1 by RP, 6 has 1, 6 twice, 20, sorry, 12, okay, here is 2, then RP is equal to 2, this is our answer, not that point. Now the next, each resistance having value R, okay, diagram would be here. डायग्राम अवघड आहे म्हणून बेस नाही, त्या डायग्रामला सांगायचं आहे माझं स्वप्न खूप मोठं आहे, ओके, आणि तुमच्या स्वप्नापुढं हे डायग्राम काय झालं, ओके, चला सॉल्व करूया आपण. बघा बघा काही आपण फोल्डिंग सिमेट्री यूज करू शकतो का, हो, हा ऍक्सिस पकडला आपण, हा ब्रँच झाली पकडली, ओके, परपेंडिक्युलर बायसेक्टर आहे आणि या परपेंडिक्युलर बायसेक्टरवरती हा एक रेजिस्टन्स आहे आणि हा एक रेजिस्टन्स आहे, ओके, हा रेजिस्टन्स आणि हा रेजिस्टन्स हे दोन्ही रेजिस्टन्स परपेंडिक्युलर बायसेक्टरवरती आहेत, आपण ते निगेट करू, ओके, मी या डायग्राममध्ये निगेट करतो, ओके, आता या ठिकाणी मी फोल्डिंग सिमेट्रीचा यूज करणार आहे. Each resistance R, don't forget. प्रत्येक रेजिस्टन्सची किंमत R आहे. आता या ठिकाणी मी परपेंडिक्युलर सॉरी बायसेक्टर वरती रेजिस्टन्स आपण रिमूव्ह केले, या ठिकाणी आता फोल्डिंग सिमेट्री यूज करणार आहे. फोल्डिंग सिमेट्री ज्यावेळेला यूज करणार आहे त्यावेळेला हा रेजिस्टन्स या रेजिस्टन्सला पॅरलल आहे, हा रेजिस्टन्स या रेजिस्टन्सला पॅरलल आहे, हा रेजिस्टन्स या रेजिस्टन्सला पॅरलल, ओके, हा रेजिस्टन्स या रेजिस्टन्सला पॅरलल, ओके, चला थोडंसं पुढं जाऊया. या प्रकारचे आपण मॅक्झिमम एमसीक्यू सॉल्व करूया, म्हणजे आपण हे हार्डली 30 ते 40 सेकंदांचं ॲन्सर सॉल्व करू शकतो, ओके, हा ए पॉईंट पकडला, कनेक्शन या ठिकाणी पकडलेलं आहे, पुढे हा रेझिस्टन्स या रेझिस्टन्सला पॅरल पकडला, म्हणजे याची किंमत जर आर असेल तर याची किंमत आहे आर बाय टू, ओके, नाव दिस इज रेजिस्टन्स, प्लस रेजिस्टन्स इज आर, याची व्हॅल्यू झाली आर, हा रेजिस्टन्स या रेजिस्टन्सला पॅरलल पकडला, म्हणजे याची किंमत आहे आर डिवाइड बाय टू, ओके, पॅरलल कॉम्बिनेशन आहे आर डिवाइड बाय टू, ओके, चला थोडंसं पुढं जाऊया. हा रेजिस्टन्स या रेजिस्टन्सला पॅरलल, म्हणजे याची किंमत आहे आर डिवाइड बाय, ओके, त्या इथं कनेक्शन नाही, ओके, चला थोडंसं पुढं जाऊया. हे मॅच झालेलं आहे, मी इथंपर्यंत आलो, म्हणजे या पॉईंट जोडायला, इथून पुढे हा रेजिस्टन्स हा ह्याचा घ्यायचा आ, ओके, या ठिकाणी आपण बी पॉईंट घेऊ आणि हा रेजिस्टन्स या रेजिस्टन्सला पॅरलल, म्हणजे या ठिकाणी आपण याची किंमत आहे ते असं आपण घेऊया आणि या ठिकाणी लिहूया आर डिवाइड बाय टू, ओके, दिस इज द
this is the simple diagram, okay, of such complicated circuit. Okay, आता आपण सिंपल सॉल्व करू शकतो. बघा बरं कसं करू शकतो. R by 2, R by 2, R series, okay, A point in the line घेतलेला आहे मी R plus R, 2R, R by 2, R by 2, okay, the value of is R, म्हणजे या दोघांचे हे सीरीज मध्ये आले, याची किंमत झाली R, हा R, हा R आणि हा R, हे काय झाले सीरीज झाले, okay, R plus R plus R it becomes 3R, या ठिकाणी आपण लिहिलं 3R, okay, R by 2, R by 2, हे पुन्हा हे सीरीज मध्ये आले, ओके, आणि याचा आंसर आहे R. ते या 3R काय आहे पॅरलल, ओके, दिस पॉइंट इज B पॉइंट. नाउ लिसन, 1 upon R P is equal to 1 by R plus 1 by 3R, okay, multiplied by 3 and divided by 3, okay, you can write here 3 and 3, 3 plus 1, 4, divided by 3R, okay, that is RP is equal to 3R divided by 4, so this is our answer. So today we stop here. Listen, today we discuss about folding symmetry. Folding symmetry is usually along the axis AB, okay, and the resistance on the perpendicular bisector of AB are removed, okay, and the any complex circuit is converted into the simple circuit, okay. I hope you understood the folding symmetry of equivalent resistance. Okay, thanks for watching the video and keep studying.